नमस्कार. सनी सुनील कुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी सुनील कुडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. मित्रांनो, आज आपण अनबॉक्स करणार आहोत फोल्डेबल ओड टेबल. आपण याला फोल्डेबल स्टडी टेबल सुद्धा म्हणू शकतो. स्टडी करण्यासाठी आणि लॅपटॉप याच्यावर आपण ठेवू शकतो. याची किंमत आहे 300 रुपये. इतकेही वजन नाहीये या टेबलाचे. सहज आपण उचलू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना माकड हाडाचा त्रास असेल किंवा लिहत असताना छातीत दुखत असेल तर त्यांच्यासाठी खूपच चांगलं आहे हे टेबल. I live inside my own world of make-believe. Kids screaming in the cradles, profanities. I see the world through eyes covered in ink and bleach. Cross out the ones who heard my cries and watched me weep. I love everything. Fire spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe, but that's alright. Hush. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.